खूप स्वागत आहे। थोड्याच दिवसांमध्ये रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा जवळ येत आहे। तर आपण नारळी पौर्णिमेसाठी खास चविष्ट झटपट होणारी, कमीत कमी साहित्यात होणारी आणि कमीत कमी मेहनतीत होणारी नारळाची बर्फी पाहणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। परंतु त्याआधी तुम्ही माझं चॅनल पाहताय परंतु अजून सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा आणि ना बाजूला बेल आयकॉन असतं ते नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। चला तर मग आता रेसिपीसाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया। नारळाची बर्फी करण्यासाठी मी 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि तेवढीच मी 1 वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि त्याचप्रमाणे ह्याच वाटीने मी 2 वाटी नारळाचा कीस घेतलेला आहे। डेसिकेटेड कोकोनट हा रेडीमेड आपल्याला दुकानामध्ये मिळतो। त्याचप्रमाणे मी ह्या मिल्क पावडर आणि जी साखरेची वाटी आहे त्याच वाटीने मोजून दूध घेतलेलं आहे 1 वाटी। एक मोठा चमचा एवढा आपल्याला साजूक तूप लागणार आहे आणि सजावटीसाठी मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत। तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रुट्स वापरू शकता। आता मी एक फ्राय पॅन इकडे तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी घालते एक मोठा चमचा एवढं साजूक तूप। तूप मेल्ट झालेलं आहे। आता आपण घालूया 1 वाटी आपण जे दूध घेतलंय ते, त्याचबरोबर मी घालते 1 वाटी साखर। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता। आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया। मी गॅस मीडियम ठेवलेला आहे। हे बघा साखर आता विरघळलेली आहे। आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे मिल्क पावडर। चांगलं मिक्स करून घेऊया। व्यवस्थितपणे गुठळ्या राहणार नाही या पद्धतीने आपण मिल्क पावडर मिक्स करून घेऊया। गुठळ्या असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहेत। हे बघा आता मिल्क पावडर व्यवस्थितपणे आपण मिक्स केलेली आहे। आता मी ह्यामध्ये घालणार आहे 2 ड्रॉप्स येलो कलर आहे, हा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर वापरा, नाहीतर नाही वापरला तरी चालेल। थोडासा चांगला रंग येतो म्हणून मी वापरते। अगदी 2-3 ड्रॉप्स वापरलेले आहेत। आता आपण ह्याच्यामध्ये घालूया डेसिकेटेड कोकोनट। गॅस मी आता कमी ठेवलेला आहे, तर व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया। आता स्लो गॅसवरती आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया, अगदी चांगला गोळा होईपर्यंत। अगदी झटपट तयार होते ही बर्फी आणि खूप स्वादिष्ट लागते। हे बघा आता ते घट्ट होत आलेलं आहे मिश्रण, अजून थोडंसं घट्ट करून घेऊया, छान गोळा झाला पाहिजे त्याचा। हे बघा सतत ढवळत राहायचं आहे म्हणजे खाली लागणार नाही। शक्यतो नॉनस्टिकचा पॅन वापरा म्हणजे खाली लागत नाही। अजून आपण थोडंसं घट्ट करून घेऊया। फ्रेंड्स, जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही आपलं सुकं खोबऱ्याच्या वाट्या असतात ते सुद्धा घेऊ शकता। त्याचा खोबऱ्याचा मागचा जो काळा भाग असतो तो किसून किशणीवरती काढून टाकायचा आणि त्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ते घेऊन हळूहळू फिरवायचे आणि त्याची बारीक कीस तयार करून घ्यायचा। तो कीस तुम्ही ह्या रेसिपीमध्ये वापरू शकता, अगदी डेसिकेटेड कोकोनट सारखाच होतो। आता आपला गोळा होत आलेला आहे, तुम्हाला मी दाखवते। हे बघा अगदी छान गोळा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता। अगदी गोळा घट्ट तयार झालेला आहे। लगेच अगदी हे मिश्रण ड्राय होतं, जास्त वेळ परतायला सुद्धा लागत नाही आणि झटपट ही बर्फी तयार होते। आता मी गॅस बंद करते आणि गॅस बंद केल्यावर सुद्धा आपण थोडा वेळ हे परतत राहायचं आहे कारण पॅन थोडासा गरम असतो। हे बघा आता आपलं छान बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे, घट्ट गोळा तयार झालेला आहे। आता आपण गरम गरम असतानाच हा थापायचा आहे एका ट्रे मध्ये। मी अशा पद्धतीने एक ट्रे घेतलेला आहे आणि ह्या ट्रे मध्ये मी तूप लावून घेतलेलं आहे सगळ्या बाजूनी। आता ह्याच्यामध्ये मी हे मिश्रण बर्फीचं आहे काढून घेते। हे बघा आता मी सर्व मिश्रण काढून घेतलेलं आहे। आता मी हे सारखं थापून घेते ह्या ट्रे मध्ये। हे बघा असं व्यवस्थितपणे मी ट्रे मध्ये हे मिश्रण पसरवलेलं आहे। तुम्हाला हव्या त्या जाडीचं हव्या त्या ट्रे मध्ये तुम्ही ते पसरवून घेऊ शकता। आता मी ह्याच्यावरती ड्रायफ्रुट्स घालणार आहे सजावटीसाठी। थोडंसं प्रेस करून घेऊया। हे बघा व्यवस्थित मी ड्रायफ्रुट्स त्याच्यामध्ये बसवलेले आहेत
आता आपण हा ट्रे 1 तासभर फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि मस्तपैकी ही बर्फी सेट करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण हव्या त्या आकारामध्ये त्याचे तुकडे कापून घ्यायचे आहेत। चला तर मी आता हा ट्रे फ्रीजमध्ये ठेवते सेट करायला 1 तासभर, नंतर आपण बघूया कसे काय तुकडे कापायचे ते। हे बघा फ्रेंड्स, 1 तास झालेला आहे आणि बर्फी छानपैकी सेट झालेली आहे, कडक झालेली आहे। आता आपण ह्याचे पीसेस करून घेऊया। तुम्ही कोणत्याही आकारात कापू शकता, मी आता स्क्वेअर कापून घेते। छानपैकी स्क्वेअर असे त्याच्या काप केलेले आहेत। आता मी बाजूने ते मोकळे करून घेते ओलथण्याच्या साहाय्याने, म्हणजे ते व्यवस्थित निघतील। काठाला आपण मोकळी करून घेऊया। आता आपण काढून घेऊया एक एक पीस। हे बघा, अगदी व्यवस्थित असे मोकळे झालेले आहेत खालून। अगदी झटपट अशी ही बर्फी तयार होते। हे बघा, अगदी सॉफ्ट आणि छान बर्फी तयार झालेली आहे आपली। हे पहा, सुंदर अशा वड्या पडलेल्या आहेत। तर मी सर्व काढून घेते ह्याच पद्धतीने। हे बघा, आपली घरच्या घरी कमीत कमी साहित्यात आणि अगदी कमी मेहनतीत स्वादिष्ट अशी नारळाची बर्फी तयार झालेली आहे। तुम्ही या नारळी पौर्णिमेला ही नक्की ट्राय करा। तुम्ही अशा पद्धतीने ही बॉक्समध्ये पॅक करून कोणाला गिफ्ट सुद्धा देऊ शकता। अतिशय सुंदर रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि आवडल्यास मला कमेंट्स करून कळवायला विसरू नका। तर फ्रेंड्स, आजची ही नारळी पौर्णिमा स्पेशल नारळ बर्फी तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा। तसेच तुम्ही माझे चॅनल पाहताय परंतु माझे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला ना बेल आयकॉन असते ते नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। तुम्हा सर्वांना रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा। स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।